नमस्कार, मी सागर वाघ आणि आजच्या नवीन व्हिडिओ तुमचा आणि त्याचबरोबर आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलवर तुमचं परत एकदा मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे बरोबर 10:30 आणि आता जरा अवतर माझं जरा वेगळं दिसत, कारण आताच मी इले माशासून सो मासे गावतील हिशोबाने नाही गेला, कारण पाऊस पण खूप म्हणजे पडण्याची शक्यता होती. गडगडत होता, काळे वेळ येलेले, पण दिवसभर पाऊस नाही होतो. मग गेला आम्ही माशांका, मी, प्रफुल आणि प्रफुलचे पप्पा. तर तिघजण गेला माशांका आणि तिघजण म्हणजे पीसी आणि मोबाईल सांभाळूची पण थोडी गैरसोय होता, त्यामुळे मोबाईल नेऊ नाही. आणि आत्ता येईल घराकडे आणले मासे, आमका जास्तीत जास्त आज खवळे गावले आहेत, बाकी एवढं गावलाच नाही. तर गेला आम्ही बरोबर 7 वाजता गेला, 7:30च्या वाजता तिथून ते म्हणजे वाहत आम्ही उतरला 8 वाजता आणि आता वाजलेत 10:30. तर चला, तर आता आपण किती मासे आणले होते तुमका दाखवते आणि त्याचबरोबर आता आपण ते मासे नीट करणार असावं, नाही तर मग ते सकाळच्या खराब होतले. म्हणून आता नीट करून ते फ्राय वगैरे म्हणजे आता शिजूचे लागतले. चला, तर हे व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मासे कसे वाटले हे पण आमका कमेंटद्वारे नक्कीच सांगा. आत्ताच्या आता कमेंट करा. चला, तर आता मासे नीट करूया. तर मित्रांनो, आता हे बघा ना, एवढे मासे गावले आहेत. त्याहून पण मासे जो सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ बघितला म्हणजे स्टार्टिंगला व्हिडिओ स्टार्ट व्हायच्या आधी एवढे आपणाक मासे गावले होते. थोडे मळे होते, ते का बारके बारके होते. हे काढाई म्हणजे दोन एवढेच काढाई गावले, ते चॅनलच काका एक आणि माका एक. त्याचबरोबर आता एवढे खवळे गावलेत आणि थोडे काकाने घेतले. आणि आता आम्ही ते नीट करणार आहे खवळे. आणि आईकडे कणकाचे कोंब गावले सकाळी होते, आता आई ह्या करता चिरता. चला, तर आता हे चिरून झाले आहेत आणि आता आपण मासे नीट करूया. मित्रांनो, आता हे साफ करूचं काम चालू झालेलं आहे. बघा, एवढे आपण साफ केलेले आणि एवढे साफ करूचे. आणि हे बघा, थोडीशी रका घेऊन साफ करू लागतात, कारण ते बुळबुळीत असतात आणि त्याच्या हातातनं सुळकत राहतात. सरळ नीट करू गावणार नाही मग. आणि जास्त करून आपण सगळे खवळे गावले आहेत, सेम बांगड्या माशासारखे मोठे मोठे गावले. मित्रांनो, आत्ताच मासे नीट करून झालेले असतात. आता आई मासे धुता. एकूण 27 मासे गावले, म्हणजे माका आणि त्याच्या बाहेर काकांका भेटलेले, ते त्यांना वेगळे ना माका. तर मी 27 मासे आणले. मित्रांनो, आता हे बघा मासे धुवून वगैरे झालेले आहेत आणि आजी आता फोडणी घालू घेता. आता नुसती फ्राय नाही तर वाटपाचे करता. बघा, वाटप काढलेला, अजून वाटप काढले. काय काय टाकलं फोडणी? लसूण, मसाला. आता हळले आहेत खूप. आता 11:30 झाले. तरी बघा, आता आपण कोकमा टाकला आणि त्याचप्रमाणे नंतर चवीनुसार मीठ टाकून थोडा वेळ आपण वाटप शिजून घेऊया आणि त्यानंतर मग मासे टाकूया.
तर आत्ता आपण मासे टाकून घेतला, ते आता थोडा वेळ म्हणजे किती मिनटं शिजवतात की 10-15 मिनटं आपण ते शिजवून घेऊया. आणि आता आपण काही मासे खायचे सकाळी, तर आता जेव बसतंय मासे शिजत आहोत. मित्रांनो आता आपले मासे आहेत तयार झालेले असतात. तो बघा फक्त थोडासा पाणी कमी होऊ का, म्हणजे आटावं आहे अजून या, ते का 5-10 मिनटात होईल कमी. आणि आता माझं जेवण वगैरे झालेलं असा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपलं माशांपुरतच होतो. आणि आता मासे तयार झालेले असतात, फक्त काय जरासं पाणी आटायचा काम चालू आहे आग करता. तर आता मी जेवण वगैरे झालं आहे, मस्तपैकी पिटी होती. आणि आता वेळ इले झोपायची. आता वाजले बरोबर 11:30-12 वाजत दिले. तर चला तुमका शुभरात्री. आणि व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असताच. व्हिडिओ कसं वाटलो, आजचे मासे कसे वाटले कमेंटवर नक्कीच सांगा. आणि जर तुमका आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करूक विसरा नको. आणि त्याचबरोबर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही तुमका अजून वेगवेगळे व्हिडिओ जे टाकताला ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर बाजूची घंटा ती पण वाजवा, म्हणजे पहिली नोटिफिकेशन तुमका येत. तर चला तर आपण परत पुढच्या व्हिडिओत नक्की भेटूया.